Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. 2 दिवसापूर्वी कोकणामध्ये पत्रकाराची हत्या झाली आहे. हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. याची पूर्ण चौकशी आम्ही करू आणि आता त्याच्यात अटक तर झालीच आहे, पण काय मोटिव्ह आहेत याच्या मागे अजून कोणी आहे का अशा प्रकारची सगळी सखोल चौकशी करून आणि त्यासोबत हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये कसं नेता येईल हा प्रयत्न आमचा असणार. 2 दिवसापूर्वी कोकणामध्ये पत्रकाराची हत्या झाली आहे. हे अतिशय गंभीर प्रकरण आहे. याची पूर्ण चौकशी आम्ही करू आणि आता त्याच्यात अटक तर झालीच आहे, पण काय मोटिव्ह आहेत याच्या मागे अजून कोणी आहे का अशा प्रकारची सगळी सखोल चौकशी करून आणि त्यासोबत हे संपूर्ण प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये कसं नेता येईल हा प्रयत्न आमचा असणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.